स्वागत आहे। आज आपण अंडा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहे। या अगोदर आपण अंड्याच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत। सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली मिळणार आहे, ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा। आजची जी अंडा मसाल्याची रेसिपी आहे ती तुम्हाला टिफिनला सुद्धा नेऊ शकता आणि घरी काहीच भाजीला नसेल तर पटकन ही भाजी बनवू शकता। एवढी सोपी आणि छान आहे। मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। अंडा मसाला बनवण्यासाठी मी ते 5 ते 6 अंडी शिजवून घेतलेले आहेत। जर तुम्हाला जास्त प्रमाण बनवायचं असेल भाजीचं तर तुम्ही अंड्यांचं प्रमाण वाढवू शकता। आता ही अंडी आपल्याला कट करून घ्यायची आहेत, म्हणजे एका अंड्याचे मी 4 भाग करून घेणार आहे। तुम्हाला ज्या आकाराची हवी तशी तुम्ही अंड्यांचे काप करून घेऊ शकता। अशी उबट काप करणार आहे, म्हणजे त्यामुळे एका अंड्याचे 4 भाग होतात। आणि हळूवारपणे अंड्यांचे काप करून घ्यायचे, जेणेकरून त्याचं वरचं डील आणि ते जे खालचं जे कवर आहे ते वेगळं झालं नाही पाहिजे, म्हणून हळूवारपणे कापून घ्यायचे। इतरही बाकीच्या अंड्यांच्या काही रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर अनोखी चव चॅनलला सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत। सर्वांची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळणार आहे। अंड्यांचे सर्व काप आता करून झालेले आहेत। मी असे उबट काप केलेत, दिसायलाही छान वाटतात। याच्यापेक्षा तुम्हाला छोटे काप हवे असतील तर छोटे छोटे करून घेऊ शकता। आता डायरेक्टली आपण कसं बनवायचं ते पाहूया। गॅसवरती कढई ठेवलेली आहे, 3 ते 4 चमचे तेल घेतलं आणि आपण आता काही खडे मसाले ॲड करणार आहे। त्या खडे मसाल्यांमध्ये 1 तेजपत्ता, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि तेलामध्ये छान असे आपल्याला फुलू द्यायचे आहेत। जिरे तेलामध्ये छान फुलल्यानंतर 1 चमचा आला आणि लसूणची पेस्ट ॲड करायचे। तेलामध्ये गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचे। आलं लसूण सुद्धा आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे। मी ते मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक काप करून घेतलेले आहेत। आता आपण ह्या स्टेजला ॲड करणार आहे आणि हे सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। आणि जेवढा बारीक कांदा चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा। कंटिन्यू परतल्यानंतर कांद्याचा कलर सुद्धा हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे। हे सगळे मसाले भाजताना गॅस मात्र आपण मीडियम ठेवायचा, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित भाजले जातील। आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे। एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता। छान असा पिकलेला टोमॅटो घ्यायचा आणि ह्या कांद्यासोबत ह्या सुद्धा भाजून घ्यायचा आहे। जोपर्यंत हा जो टोमॅटो आहे पूर्णपणे मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे। परतून झाले की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि टोमॅटो शिजू द्यायचं आहे। 1 ते 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आणि थोडासा उलटण्याने किंवा चमच्याने असा मॅश करून घ्यायचा, कारण टोमॅटो आपण झाकून ठेवलेला होता त्याच्यामुळे छान असा शिजलेला आहे। अशा पद्धतीने चमच्याने प्रेस करायचं, म्हणजे टोमॅटो छान असा मॅश होतो। अशा पद्धतीने केल्यामुळे आपला अंडा मसाला छान होतो आणि मसाला छान ह्या सगळ्या अंड्यांना व्यवस्थित लागला जातो। आता सगळं परतून झालं। आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत। मी ते लाल तिखट म्हणजे ही मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा। तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर पाव चमचा जिरा पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा धना पावडर ॲड केलेली आहे। आणि पाव चमचा हळद ॲड करायचे। आता हे सर्व मसाले व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। मी ते 1 चमचा तिखटचं प्रमाण घेतलेलं आहे। तुम्हाला जर अजून तिखट कमी खात असाल तर तिखटचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता। सर्व मसाल्यांना तेल छान सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे। आता आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि परतून घ्यायचे। आता याच मसाल्यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करू शकता, म्हणजे सर्व व्यवस्थित ह्या अंड्यांना लागलं जाईल ह्या मसाल्यासोबत मिक्स झालं का। नंतर पण अंडी टाकल्यावर सुद्धा तुम्ही टाकू शकता, तुमच्यावर आहे, पण अशा पद्धतीने मीठ ह्या मसाल्यांमध्ये टाकलं तर व्यवस्थित लागलं जाईल।
आता जी आपण चिरून अंडी ठेवलेली होती ती आपण ॲड करूया आणि हळूवारपणे पलटी करून घ्यायचं, जेणेकरून अंड्यांचे डील वगैरे असे वेगवेगळे होणार नाहीत। थोडंसं पाणी निघतात, असं नाही की पूर्ण सगळे अंड्यामध्ये राहतात, पण हळूवारपणे पलटी करायचं। सर्व मसाल्यांमध्ये ही सर्व अंडी आपल्या आता परतून झालेली आहेत। आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एखादा मिनिट आपल्याला स्लो गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे। एक मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि परतून घ्यायचं आहे। आजची ही आपली अंडा मसाला ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे। ही भाजी तुम्ही टिफिनला नेऊ शकता किंवा एखाद्या सुट्टीच्या दिवशी अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवून खाऊ शकता। खूप सुंदर आणि छान होते, दिसायला किती सुंदर वाटते बघा। मग आवडेल ना तुम्हाला टिफिनला न्यायला ही भाजी, तर नक्की बनवा आणि हा पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। असंच आपण पुन्हा भेटायचं अशा एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय। अशीच आपली अनोखी चव चॅनलला साथ द्या। मग कशी वाटली तुम्हाला ही आजची माझी अंडा मसाल्याची रेसिपी? जर आवडली असेल तर अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली तिची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटनी द्या। वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। असंच आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या अनोख्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।